अजय आणि नाग लोकांक नाग आणि नाग कन्या नातिकाचे स्वाभाविक झाला ह्या रुद्र साम्राज्याचेर भूत नातू लागला म्हणत शोभरिस्तल जेचेंद तो रुद्रानो या रुद्रा या अंग साम्राज्याच्या भूत लोकांक एक दिवस छूमंतर करू जाय रोहित रे रोहित अरे बाहेर आ रे तुम्ही तुम्ही हिंदी राहिला रोहितात मिळू गेलाय तेमी ना बाहेर गेला कितका बशिले तो नाशिल बराच झाला तेमी ना म्हण सांगले नी वचू लागत हिंचान ए कविता तुगेला तो सदा बोडा गोवना आणि मगेल्या दोस्तांच्यान रोहितान पैसे गेल्याचा ते तर तुमच्या जीव जावची ना तेच बदले किते तुझ्या तारुण्याचो तुक आमक देऊ जाय अरे कान सांगता हिंचान चमकू लागत ना जाल्यार कित करतले रे रोहित येयला तो तुमका घबराव ना तो घबरावच ना आम्ही बी घबरावणार चल नसता ते एन्जॉय करूया कित करता तुम्ही आपण मागे कविता लाल किती झाला तुम्ही तुगे प्रिय वायपन सांगले तुझ्या काय चूक देऊ जाना म्हण आमका आधी म्हणले तुम्ही मनुष्य का राक्षस आहे रे अशकन आमगे फटले किती पण लागले तुम्ही हे तुगेल्या गावाक विचार आम्ही किती आयलो म्हण सांगतलो सावकार किती झालंय आज तुम्ही आमगेर घराकडे माझ किंचान पैसे गेले कॅन देताय तो माय फ्रेंड आज तर हेमी पैसे व्यवस्थापन दिले जाल्यार हेमका कित करू जाय माका खबर आसा सावकार दिता तुमगेर पैसे दिता मला थोडे टाइम दिया अरे कॅन देऊ ते पैसे आणि किती टाइम जाय तुका दिता सावकार मागेल भावाक रोहनाक पेमेंट तर थोडे थोडे कन दिता अरे तुझ्या देऊ जाईन जाल्यार कित्याक गेलो पैसे आणि तो तुगेला भाव केन्ना पण धाडून दितलो म्हण आम्ही वाट पळयत राहू सावकार मागेल पैसे व्याज बी धरून कितले झाला तर खाली 10 लाख रुपये किती हाय तर 10,000 गेलो 10 लाख कसं आला अरे पैसे घेऊन आणि इथल्या कशाला कामडी विचारता दिता सावकार दिता आता मजकर ना आता ना झाला तू एक काम करू शकता ते आता तू एक काम केल्यावर हा तुला ते पैसे माफ करता किती ते काम रोहित ही तू गेली गुलाबा दिसतारखी बायलेक सांग तेगेल चावण्यात तू काम कधी म्हणे घेऊन माझ्या पैसे देऊ झालं की झालं आज रस्त्याच्या भीक मागून जरा पैसे पेड करतलो झाला मागे कविता खाव अशी करू केंद्र देऊच ना अरे उतराले पैसे देऊ जायना आणि ते काय शर्टा घालता आता तू पळत जाऊ तुगे सुंदर तुझी मग करता म्हण सावकार पाय पडता सावकार सोडा तर घे सोडा सावकार पाय पडता अरे डारे का मागील रोहितासाठी हमर बी तयार असा रोहित तू तर पैसे दिन झाला ही तुला बायला आता जिवंत राहूची ना आता एक सुंदर रूपात सुख गेला मी सोडला आता मागे सावकार नका पाय पडतो तुमचे पाय पडता हट हट प्लीज सोडा ती आमका प्लीज सोडा रोहित नका कविता नका हा कसं पण पैसे पेड करतलो कविता तुझं त्रास आवडेल कसं करतात आवडेला नाका हा कसं घेऊन जिथं तरी पैसे मागील शपथ कविता बाकी पैसे कॅन देता पळयता मरे दोन
कविता म्हाका माफ कर गो म्हाका माफ कर हाय तुगेल बदक कितले स्वप्न पळयल गो कितले स्वप्न पळयलो ती स्वप्न धुळीत उचू लागली गो धुळीत उचू लागला